गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आपलं सायन्स वनचं पहिलं युनिट सुरू आहे, लॉज ऑफ मोशन. 3 लॉज आहेत न्यूटनने दिलेले. आता हे लॉज आपल्याला शिकायचे आहेत. ठीक आहे, आता आपण त्याला सुरुवात करूया. व्हॉट कुड बी द रिझन फॉर द फॉलोइंग? अ स्टॅटिक ऑब्जेक्ट डज नॉट मूव्ह विदाउट द ॲप्लिकेशन ऑफ अ फोर्स. म्हणजे कुठलाही स्टॅटिक ऑब्जेक्ट असेल, स्थिर ऑब्जेक्ट असेल, तर त्याला फोर्स लावल्यानंतरच तो मूव्ह होईल. आपल्या आप मूव्ह होणार नाही. A force which is sufficient to lift a book from a table is not sufficient to lift the table. म्हणजेच एखादा ऑब्जेक्ट जर हेवी असेल तर आपल्याला जास्त फोर्स लावावा लागतो. एखादा ऑब्जेक्ट जर काय असेल, लाईट असेल वेटने, तर आपल्याला तिथे कमी फोर्स अप्लाय करावा लागतो. फ्रूट्स ऑन अ ट्री फॉल डाऊन व्हेन इट्स ब्रँचेस आर शेकन. काय झालेलं आहे इथे? फ्रूट जो आहे झाडावरनं खाली पडला आहे, ब्रँचेस शेक केल्यानंतर, म्हणजेच ॲप्लिकेशन ऑफ फोर्स झाल्यानंतर फ्रूटमध्ये आपल्याला डिस्प्लेसमेंट दिसलेली आहे. अँड इलेक्ट्रिक फॅन कीप्स ऑन रोटेटिंग फॉर सम टाईम इवन आफ्टर इट इज स्विच्ड ऑफ. म्हणजे इथे सुद्धा जो ऑब्जेक्ट फिरत आहे, रोटेटिंग आहे, त्या ऑब्जेक्टने काय केलेलं आहे? रोटेशनमध्येच राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे पहिल्या एक्झाम्पलमध्ये स्टॅटिक ऑब्जेक्ट जो आहे, तो स्टॅटिक ऑब्जेक्ट काय करेल? तो स्टॅटिक राहण्याचाच प्रयत्न करेल, है ना. म्हणजेच या सगळ्यांवरनं आपल्याला काय दिसतं? वी रिअलाइज दॅट ऑब्जेक्ट्स हॅव सम इनर्शिया. त्या प्रत्येक ऑब्जेक्टमध्ये, वेदर इट इज अ मूव्हिंग ऑब्जेक्ट, रोटेटिंग ऑब्जेक्ट ऑर अ स्टॅटिक ऑब्जेक्ट, इट हॅव इनर्शिया. अँड वी हॅव लर्न दॅट इनर्शिया इज रिलेटेड टू मास ऑफ द ऑब्जेक्ट, ॲज दिस इज इन सेकंड एक्झाम्पल. ॲज द टेबल इज हॅव्हिंग more mass, it is having more inertia. Newton's first law of motion describes this very property and is therefore also called as law of inertia. म्हणजे जो पहिला लॉ आहे तो इनर्शियावरती बेस असल्यामुळे या पहिल्या लॉला लॉ ऑफ इनर्शिया असं सुद्धा म्हटलं जातं. ऑल इन्स्टन्सेस ऑफ इनर्शिया आर एक्झाम्पल्स ऑफ न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. मग जेवढे इनर्शियाचे एक्झाम्पल्स आहेत ते सगळे एक्झाम्पल्स आपण न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशनचे एक्झाम्पल्स म्हणून सुद्धा वापरू शकतो. ठीक आहे, मग आता इथे आपल्याला न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन बघायचं आहे. फिल अ ग्लास विथ सँड, कीप अ पीस ऑफ कार्डबोर्ड ऑन इट, कीप अ 5 रुपी कॉइन ऑन द कार्डबोर्ड. नाव स्ट्राईक द कार्डबोर्ड युझिंग युअर फिंगर. ऑब्झर्व व्हॉट हॅपन्स. काय होतं ते आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी काय होईल? The cardboard on being striked falls off the glass on the ground nearby, while the coin falls straight onto the sand inside the glass. Why? Because the card, as it is struck, it will be set into motion. But the coin, as it is a static object, it will try to remain as it is. म्हणजे जो स्टॅटिक आहे, स्थिर आहे तो कॉइन, तो त्याच पोझिशनला राहण्याचा प्रयत्न करेल आणि म्हणून मग त्याच्या खालचं कार्ड सटकून जाईल, परंतु कॉइन मात्र तिथेच खालती पडेल. तुम्ही मुलं कॅरम खेळत असाल. कॅरम खेळताना जेव्हा तुम्ही स्ट्राईक करता, ठीक आहे, तो पैशांचा गेम असतो. एकावर एक सगळ्या सोंगट्या ठेवलेल्या असतात. तुम्ही सगळ्यात खालच्या सोंगटीला जेव्हा स्ट्राईक करता, तुमचा स्ट्रायकर पुढे जातो, ठीक आहे, आणि ज्या वरच्या सोंगट्या असतात त्या काय होतात? तुमच्याच डायरेक्शनला खालती पडतात. हे काय होतं? पुन्हा त्या कॉईनसारखंच ज्या सोंगट्या आहेत त्यासुद्धा ज्या रेस्ट पोझिशनला आहे त्याच रेस्ट पोझिशनला राहण्याचा प्रयत्न करतात अँड ॲज अ रिझल्ट त्या खालती पडतात. मग आता याच्या पुढची क्वांटिटी आपल्याला शिकायची आहे, बॅलन्स अँड अनबॅलन्स फोर्सेस. यू मस्ट हॅव प्लेड टग ऑफ वॉर. रस्सी खेच तुम्ही खेळलेले असाल. सो लॉंग ॲज द फोर्सेस अप्लाइड बाय बोथ साइड्स आर इक्वल, दॅट इज बॅलन्स. The center of the rope is static in spite of applied forces. Means though there are forces applied on both the sides, as these forces are balance forces, they are balancing each other and applied in opposite direction. Therefore, there is no movement of the center of the rope. On the other hand, when the applied forces becomes unequal, that is unbalanced. म्हणजे काय झालं आता? कुठल्या तरी एका साईडचा, एक तर ए साईडचा किंवा बी साईडचा, म्हणजे किंवा एक तर लेफ्ट साईडचा किंवा राईट साईडचा फोर्स जर जास्त झाला असेल, जर राईट साईडचा फोर्स जास्त झाला तर काय होतं? हे सेंटर जे आहे ते राईट साईडकडे मूव्ह झालेलं आपल्याला दिसतं. दॅट इज अनबॅलन्स. अ नेट फोर्स गेट्स अप्लाइड इन द डायरेक्शन ऑफ द ग्रेटर फोर्स अँड द सेंटर ऑफ द रोप शिफ्ट्स इन दॅट डायरेक्शन. म्हणजे त्यावेळेस आपल्याला
त्या रोपचं सेंटर जे आहे ते आपल्याला राईट साईडला मूव्ह होताना दिसेल. आणि याच्याचवरनं हा लॉ मांडलेला आहे. हे स्टेटमेंट त्या लॉचं, अँड ऑब्जेक्ट कंटिन्यूज टू रिमेन ॲट रेस्ट ऑर इन अ स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन अलॉंग अ स्ट्रेट लाईन अनलेस अँड एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स ॲक्ट्स ऑन इट. म्हणजे जोपर्यंत एक्सटर्नल फोर्स ॲप्लाय होत नाही, तोही अनबॅलन्स फोर्स ॲप्लाय होत नाही, तोपर्यंत जो एखादा ऑब्जेक्ट जर रेस्टमध्ये असेल तर तो रेस्टमध्येच राहील, युनिफॉर्म मोशनमध्ये असेल तर युनिफॉर्म मोशनमध्येच राहील. त्याची मोशनही बदलणार नाही किंवा रेस्ट पोझिशनसुद्धा बदलणार नाही. When an object is at rest or in uniform motion along a straight line, it does not mean that no force is acting on it. जसं की हे बुक आहे, या बुकवरती हे बुक आता स्टॅटिक आहे, रेस्ट पोझिशनला आहे. याचा अर्थ याच्यावरती कुठलाच फोर्स काम करत नाही आहे असं नाही आहे. याच्यावरती जे फोर्सेस काम करत आहेत, जसं की ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल, नंतर या टेबलचा फोर्स असेल जो की काय अपवर्ड डायरेक्शनमध्ये, ग्रॅव्हिटेशनल फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये, दोन्ही फोर्सेस एकमेकांना बॅलन्स करतात. म्हणजेच या टेबलवर किंवा या बुकवर आत्ता जो फोर्स काम करत आहे तो फोर्स कुठला आहे? इट इज बॅलन्स फोर्स, अनबॅलन्स फोर्स नाही आहे. ॲक्च्युली देअर आर अ नंबर ऑफ फोर्सेस ॲक्टिंग ऑन इट, बट दे कॅन्सल वन अनादर सो दॅट द नेट फोर्स इज झिरो. एखादा ऑब्जेक्ट मुवमेंटमध्ये असेल, युनिफॉर्म मोशनमध्ये असेल, तर तिथेसुद्धा काय राहील? त्या ऑब्जेक्टवरती अनेक फोर्सेस काम करत असतील. जसं ग्राउंडकडनं लागलेला फोर्स असतो, नंतर त्या जो कोणी व्यक्ती एखादी सायकल चालवत आहे तर काय राहील? ग्राउंडकडनं लागलेला फोर्स राहील जो की मोशनच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये असेल. जी व्यक्ती सायकल चालवत आहे त्या व्यक्तीने लावलेला फोर्स असेल. आजूबाजूला एअर कॉलम आहे, त्या एअर कॉलमनी लावलेला फोर्स असेल. परंतु सगळे फोर्सेस एकमेकांना काय करतील? बॅलन्स करतील. अँड ॲज अ रिझल्ट नेट फोर्स ॲक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इज झिरो. दॅट इज वाय द ऑब्जेक्ट स्टील रिमेन्स इन अ स्टेट ऑफ स्ट्रेट लाईन मोशन, दॅट इज straight line uniform motion. Newton's first law explains the phenomena on inertia, that is inability of an object to change its state of motion on its own. तुम्ही बसने जाताना किंवा प्रवास करताना याचा अनुभव घेतला असेल. जेव्हा बसने आपण जातो आणि अचानकपणे बस निघते तेव्हा काय होतं? आपण मागच्या साईडला फेकले जातो, म्हणजे आपल्या शरीराचा वरचा भाग मागे ढकलला जातो. जेव्हा अचानकपणे बस थांबते तेव्हा काय होतं? तेव्हा आपण समोर जातो, पुढच्या बाजूला फेकले जातो, म्हणजे असे समोर ढकलल्यासारखं आपल्याला होतं. जर सरळ सरळ बस चाललेली आहे आणि अचानक बसनी काय घेतला? टर्न घेतला. जर राईट साईडला टर्न घेतला असेल तर आपण लेफ्ट साईडला झुकतो, लेफ्ट साईडला टर्न घेतला असेल तर आपण राईट साईडला झुकतो. हे सगळे एक्झाम्पल्स काय आहेत? एक्झाम्पल्स ऑफ इनर्शिया आहेत. ठीक आहे. याच्यानंतरचा दुसरा जो आहे टॉपिक आता, दॅट इज न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन. आता इथे जी क्वांटिटी घेतलेली आहे दॅट क्वांटिटी इज मोमेंटम. म्हणजे पहिला जो लॉ होता दॅट इज लॉ ऑफ इनर्शिया. द सेकंड लॉ डिपेंड्स अपॉन मोमेंटम अँड दॅट इज वाय इट इज कॉल्ड ॲज लॉ ऑफ मोमेंटम. नाउ व्हॉट इज मोमेंटम? द इफेक्ट ऑफ वन ऑब्जेक्ट स्ट्रायकिंग अनादर ऑब्जेक्ट डिपेंड्स बोथ ऑन मास ऑफ द फॉर्मर ऑब्जेक्ट अँड इट्स व्हेलॉसिटी. म्हणजे जर एखादा ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्टवर आपटत आहे तर तो जो आपटणारा ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्टचं मास किती आहे आणि व्हेलॉसिटी किती आहे त्याच्यावरती जो स्ट्रायकिंगचा इफेक्ट आहे तो आपल्याला मिळणार आहे. आता इथे काय दिसेल? धिस मीन्स दॅट द इफेक्ट ऑफ द फोर्स डिपेंड्स ऑन अ प्रॉपर्टी रिलेटेड टू बोथ मास अँड